कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. दापोलीमध्ये कारचा एक भीषण अपघात झालाय. हा अपघात आंजर्ले ते दापोली मुख्य मार्गावरती सालदुरे एसटी स्टॉपच्या अगदी जवळ झाला. एका चारचाकी कारचा अचानक ताबा सुटल्यानं रोडच्या कडेला असलेल्या झाडावर प्रचंड वेगात असलेल्या कारनं अचानक धडक दिली. धडक इतकी भीषण होती की कारचा पुढील भाग पूर्णपणे चक्काचूर झालाय. आज 30 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी झाडावर आदळून हा भीषण अपघात झाला. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार दापोली तालुक्यातील सोंडेघर येथील चिपळूणकर कुटुंबीय आपल्या नातेवाईकांसह प्रवास करत असताना कार आंजर्लेहून दापोलीकडे येत असताना सालदुरे परिसरात चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि कार अनियंत्रित होऊन सरळ झाडावर जाऊन आदळली. हा अपघात रविवार 30 नोव्हेंबर सायंकाळी 4 ते 5 च्या दरम्यान घडल्याची माहिती कळतीये. अपघातामध्ये 6 जण जखमी झालेले आहेत. यामध्ये अमरीन चिपळूणकर वय वर्ष 32, कादिर चिपळूणकर वय वर्ष 62, मरियन चिपळूणकर वय वर्ष 9, जरीना चिपळूणकर वय वर्ष 55, सुमय्या जोगिलकर वय वर्ष 30, फौजिया चिपळूणकर वय वर्ष 26 असं एकाच कुटुंबातील असलेल्या 6 जणांची नावं आहेत. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी आणि रस्त्यावरून जाणाऱ्या वाहन चालकांनी तात्काळ मदतकार्य सुरू केलं. कारचे दार अडकले असल्यानं काही प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी मेहनत घ्यावी लागली आणि सर्व जखमींना उपचारासाठी दापोली उपजिल्हा रुग्णालयामध्ये तातडीनं दाखल करण्यात आलंय. डॉक्टरांनी प्राथमिक उपचार करून काही जणांची स्थिती पाहता त्यांना पुढील उपचारासाठी मिरज येथील रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं असल्याची माहिती आहे. अपघाताचा तपास दापोली पोलिसांकडून केला जातोय. गाडीचा ताबा कसा सुटला, वेग किती होता, रस्त्याची स्थिती कशी होती यावर सध्या दापोली पोलिसांचा तपास सुरू आहे. स्थानिकांनी या मार्गावरील वळणावर वेग कमी करण्याची आणि योग्य चेतावणी फलक लावण्याची मागणी देखील केलेली आहे. सलीम रकांगे, कोकण कट्टा न्यूज, दापोली, रत्नागिरी. बाटली नाही त्या ह्याच्यात कुणाची गेलेली आहे 100% गाडी. इथे ठोकून अशी रिव्हर्स आलेली आहे काय? ब्रेक मारले